आता काय न गेल्यासारखं आहे, काय न गेल्यासारखं काय, झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय, त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. लोकसभेची आमची तयारी नाही आहे, मग कोणाला पाळायचं कोणाला निवडणार ते ठरवू. भाऊ, खासदार नवनीत राणा ज्या या भाजपमध्ये जाणार अशी चर्चा आहे, भाजपमध्ये गेल्यास आता काय न गेल्यासारखं आहे, काय न गेल्यासारखं काय, झेंडा टाकला म्हणजेच भाजपमध्ये गेले असं थोडं ते काय, त्यांचं अंतर्मन भाजपाचंच आहे पूर्ण. पहिले ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच्यावर पाठिंब्यानं निवडून आल्या, तेव्हा निळा हिरवा भगवा असं घेऊन लढत होते, आता त्या हिंदू शरणी झालेले आहे. आनंदराव वडसूळ ठाण मानून आहे सध्या अमरावतीमध्ये, आणि ते देखील दावा करत आहेत जागेवर अमरावतीच्या. अजित पवारांसोबत जवळपास 20 ते 25 मिनिटं त्यांची खलबत झाली, चर्चा झाली. कसं आखरी चर्चेला काही अर्थ नाही आहे, मला माहीत आहे हा दिल्लीचा विषय आहे, राज्याच्या लोकांच्या हाती किती आहे ते मला माहीत नाही, त्यांना दिल्लीवरून काय होईल याच्यावरच आहे सगळं. इथं एवढा मोठा निकाल थांबला असतं का तुम्हाला काय वाटतं? कोर्ट जर थांबतं इथं या देशातलं तर काय राहिलं काय लोकशाहीमध्ये, जिवंत काय? अडसुळांना जर उमेदवारी मिळाली तर तुम्ही त्याच्यासोबत असणार का, कारण तुम्ही एकनाथ शिंदेंसोबत गेलेले होते. मी आताच कसं काय सांगणार आहो, मी काय असं काय ग्रामपंचायत सरपंच किंवा काय म्हणते सदस्य किंवा गावातला, आम्ही सांगू ठरवू अगर जो बतायंगे वो, उसमें कुछ रिझल्ट भी आना चाहिए ना, रिझल्ट येऊ असं करू. तर पुढचा खासदार कमळावरचाच असेल असं भाजपचं म्हणणं आहे, नेमकं काय म्हणाले? भाजपला लहान पक्ष आता युवा स्वाभिमानातल्या त्या खासदार आहे, तर त्यांना आता लहान पक्ष संपवायचा आहे. युवा स्वाभिमान एवढा मोठा चांगला पक्ष ते आता संपवणार आहे, ते भाजपमध्ये त्यांना घेऊन तो युवा स्वाभिमान आता त्यांचा स्वाभिमान मारल्याने गेला पाहिजे, त्याची काळजी बीजेपीने घेतली पाहिजे. यापूर्वी तुम्ही बोलले लहान पक्ष संपवते भाजप, आम्हाला संपवण्याची ताकद नाही. हा पक्ष किती काय जरी मोठा असला तर उनके पास त्यांच्यापाशी संख्या आहे, आमच्यापाशी क्वालिटी आहे, गुणवत्ता हमारे पास है और संख्या उनके पास है, और सभी लड़ाई संख्या से नहीं जीती जाती, गुणवत्ते से भी जीती जाती है. भाऊ, असं म्हटलं जाते की यावेळेस परत तिसऱ्यांदा मोदी यांना चान्स मिळणार आहे, आणि 400 पार त्यांचे शेतकऱ्याला चान्स काय भेटणार आहे, मजुराला काय चान्स भेटणार आहे, सामान्य माणसाचा इथला काही करप्शन आहे, इथल्या जे काही व्यवस्था आहे ते बदलली का? ते बदलणं गरजेचं आहे ना. आखरी काय बदललं तुम्हाला असं वाटते मला सांगा बरं, तुम्हालाच प्रश्न आहे माझा, काय बदललं? काँक्रीटचे रस्ते झाले म्हणजे बदललं काय? अजूनही लोकातल्या लोकांच्या अडचणी तशा तशाच घर करून आहे, आणि दिवसेंदिवस एकंदरीत आपण जर व्यवस्था पाहिली तर लहान माणसाचा माणसावर कोणी नजर टाकावी किंवा त्याचे काही अडचणी आहे त्या समजून घ्याव्या ही व्यवस्था संप